ना। तर सर अंकुश राठोड आणि मी आपले भोसले सर ड्रायविंग करत आहेत इकड आणि आपण सर्वजण निघालेलो आहोत जय जय कुठे समजत आता समाधी आहे जय जय कुबीर सम गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा शारदा मूळ चत्वार वाचा गमू पंत आनंद निघालेलो आहोत सचिन भक्ति सर्था। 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 तरी श्री हरी श्री पाविजे श्रीहरिपाविजेतो स्वभावे जनि निन्द्यते सर्वसोडूनि द्यावे जनी वन्द्यते सर्वभावे करावे प्रभाते मनी रामचिंतीत जावा पुे वैखरी राम रामाधिवदावा सदाचारहा थोरसाण्डु नयतो जनितो चितो मानवी धन्य होतो मना वासना दुष्टकामा नये रे मना सर्वथा पापबुद्धि न कोरे मना सर्वथा नीति सोडू नको हो मना अंतरी सारविचार राहो मना पाप संकल्प सोडू निद्यावा मना संकल्प जीवी धरावा मना कल्पनाते नको विषया विकारे घडे हो जनि सर्वा नको रे मना क्रोधहा खेदकारी नको रे मना कामनाना विकारी नको रे मना लोभहा अङ्गीकारु नको रे मना मत्सरुदम्भभारु मना श्रेष्ठ धारिष्ट धरावे मना बोलने जावे स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे मना सर्वलोकां सिरे नीव देहे त्यागिता कीर्ति कीर्तिमागे उरावी मना सज्जना हे चिक्रिया क्रिया धरावि मना परित्वा झिजावे परि अन्तरि सज्जना नीव वावे न को मना द्रव्यते पूर्णासे अति स्वार्थ बुद्धिने रे पाप साचे घडे भोगणे पापते कर्म खोटे न होता मना सारखे दुःख मोठे सदा सर्वदा प्रीतिरामी धरावी सुखाची स्वये सांडी जीवी करावी। देहे दुख सुखमानीत जावे विवेके सदा सस्वरूपी भरावे